रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कणकवलीकरांच्या आग्रहास्तव कणकवलीमध्ये अरविंद साडी सेल हा पुन्हा सुरू होत आहे। उद्या सकाळी 11 वाजता या सेलचं ओपनिंग आहे, पण आज सायंकाळपासूनच या सेलच्या ठिकाणी समस्त कणकवलीकरांची वर्दळ वाढलेली आहे। आपण पाहत आहोत की सर्व ज्या महिला आहेत, पुरुष आहेत, हे आता खरेदी करण्यासाठी आता आलेलेच आहेत। उद्या हा सेल सुरू होणार असला तरी आदल्या दिवशीपासून ही मोठी वर्दळ येथे आपल्याला पाहायला मिळते आहे। आपण ज्या खरेदी करण्यासाठी येणाऱ्या ज्या साड्या खरेदी करण्यासाठी ज्या महिला आहेत किंवा पुरुष आहेत, जे चटई आहेत त्यांच्या किंवा जे टॉवेल्स आहेत आणि ह्या ज्या दर आहेत ते इतर तुलनेत खूप बऱ्यापैकी कमी आहेत, त्यामुळे इथे खरेदीसाठी येत आहेत। एक गृहस्थ आपल्यासोबत, काय खरेदी करायला आलात, काय सांगता? चादर वगैरे आहे ते आपण बघायला आलेलो होतो। बाकी काही अजून ओपन व्हायचं आहे ना, या कारण काही तशी खरेदी नाही। बरं आहे, व्यवस्थित आहे। हे गृहस्थ होते, यांनी सांगितलं खूप चांगलं आहे आणि बरं वाटलं हा सेल पुन्हा सुरू झाला त्यामुळे हा सर्व जो सेल आहे तो आपण पाहतो आहोत की ज्या साड्या देखील आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत आणि साड्यांची किंमत देखील आपल्या परवडण्याजोगी आहे। त्यामुळे अशा पद्धतीचं जो कणकवलीकरांना जो पाहिजे होता सेल, आग्रहास्तव कणकवलीकरांनी सांगितलं होतं की हा आम्हाला सेल चालू करा आणि लवकरात लवकर चालू व्हावा अशी मागणी होती आणि त्याच अनुषंगाने हा सेल सुरू झालेला आहे। या सेलमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या खरेदी करण्यासाठी कापड असेल, वस्तू असेल, ते आपण जाणून घेणार आहोत। इथे ह्या सेलचे सर्व श्याम आहुजा आहेत। आहुजा साहेब, हा सेल सुरू करण्याची कणकवलीकरांची खूप मागणी होती, आज एकंदरीत उद्यापासून सुरू करत आहे, काय हे आहे इथलं? उद्या आम्ही गिरायकांसाठी चहा नाश्ता एक ठेवलेला आहे सगळ्या गिरायकांसाठी। हा जो टॉवेल आहे 32 बाय 64 साईज आहे, 100 रुपयाला 3। सोलापुरी चादर देतोय आपण 500ला 2। त्याच्यानंतर आसन देतोय आपण गणपतीसाठी खास 100 रुपयाला 3। पायपुसणी मोठी साईज 100 रुपयाला 3। तसंच डबल ब्लँकेट 1000ला 3। सिंगल ब्लँकेट देतोय आपण 1000ला 4। साड्यांची भरपूर व्हरायटी आहे। कुडाळ, सावंतवाडी आणि कणकवली कसा प्रतिसाद आहे, काय सांगू? खूप छान प्रसिद्ध आहे। कणकवलीमध्ये बऱ्याच ग्राहकांची मागणी होती की आपल्याला हा साडी सेल हवा आहे। मध्ये थोडे दिवस होता आणि त्यानंतर पुन्हा आता आला, आता उद्या सुरू होतोय सेल, पण आताच ग्राहकांची वर्दळ वाढली, त्याबद्दल काय सांगता? आता माल लावता लावता गिरायक येत आहेत, तर आपण गिरायकांना नाही म्हणू शकत नाही, त्याच्यामुळे सर्व्हिस देणं हे माझं भागच आहे। आताच्या इथली जी परिस्थिती आहे, म्हणजे जी सर्व जे टावेल असेल किंवा गणपतीसाठी असेल, लग्न समारंभासाठी मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी आपल्याकडे ऑर्डर आल्या, त्याबद्दल काय? त्यावेळी पण आपण प्रतिसाद देऊ, गिरायकांना सर्व्हिस देऊ आपण। निश्चितच हे होते श्याम आहुजा यांनी सांगितलेलं आहे की आपल्याकडे प्रत्येक ग्राहकाला समाधानकारक ज्या आहेत त्या वस्तू उपलब्ध करून दिल्या आणि कमी म्हणजे अत्यल्प दरात त्यांनी दाखवलं। टॉवेल आहेत ते 100 रुपयाला 3, पायपुसण्या आहेत त्या 100 रुपयाला 3, तसेच गणपतीचं आसन हे देखील 100 रुपयाला। म्हणजे अशा पद्धतीचं जर सर्व हे इथलं जे वस्तू आहेत त्या देखील आहेत, साड्या देखील आहेत त्यांच्याकडे। काय किंमत असेल? हे रेमंड बेडशीट आहे, कंपनीची MRP आहे 2099 विथ पिलो कवर, आपण देतोय फक्त 700 रुपयाला। 2000ची साडी 700 रुपयाला? साडी नाही, बेडशीट रेमंड बेडशीट। ही रेमंड कंपनीची बेडशीट आहे आणि 2000 रुपयाची बेडशीट ही आपल्या 2099 रुपयाची बेडशीट ही 700 रुपयाला आपल्याला मिळत आहे। म्हणजे इतका असा स्वस्त वस्तू आपल्याला कुठेच मिळणार नाही। त्यामुळे हा एकंदरीत आपल्याला सेल खूप आपल्याला जमेची बाजू आहे आणि गणपती उत्सव आहेत, आता रक्षाबंधन आहे आणि त्या दरम्यान हा सेल आल्यामुळे पुन्हा एकदा सर्वच कणकवलीकर येथे खरेदीसाठी धाव घेत आहेत। त्यामुळे येथे आपण जे सर्व वातावरण दाखवलं आहे की जे परिस्थिती आहे, सर्वच जे ग्राहक आहेत हे येत आहेत आणि अजूनही माल लावणे सुरू आहे।
उद्या सुरू होणार आहे आणि पहिल्याच दिवशी त्यांनी ग्राहकांसाठी खास म्हणून चहा नाश्ता फ्री ठेवलेला आहे. आणि ह्या चहा नाश्ता फ्री ठेवल्याचं कारण असंच आहे की कारण ग्राहक बराच वेळ लाईनीमध्ये राहतात, ते काहीतरी नाश्ता करून येत नसतील आणि त्या दरम्यान त्यांना काहीतरी खाणं मिळणं योग्य आहे, पाणी पिण्यासाठी सोय व्यवस्थित व्हावी ह्यासाठी उद्देशाने हे आपण पाहतो आहोत की ज्या साड्या आहेत त्या देखील त्यांनी येथे चांगल्या पद्धतीने डिझाईन आणि हे लावलेलं आहे. खूप साड्यांची ह्या डिझाईन देखील चांगली आहेत आपण पाहतो आहोत. आणि खरेदी देखील महिलांची होत आहे. येथे ज्या बहुसंख्य महिला आहेत त्या देखील खरेदीसाठी येत आहेत. म्हणजे उद्या सुरू होणार आहे तरी आजच ह्या ठिकाणी ही वर्दळ वाढलेली आहे. सर्वच ठिकाणी जी साडी आहे, टॉवेल असतील, ब्लँकेट असतील ह्यासाठी हे सर्वजण आलेले आहेत. कणकवलीतले ग्राहक आपल्यासोबत काय सांगाल, आज तुम्ही इथे खरेदीसाठी आला? म्हणजे आम्ही मागच्या वेळी आलो होतो तेव्हा खरेदी करताना आमची गडबड होती, आमच्या छोट्या मुलाच्या गणवेशा संदर्भात 15 ऑगस्ट असल्यामुळे, त्यामुळे तिकडे जायची गडबड होती. आम्ही बघितलं होतं, घ्यायचं होतं, पण अचानक आम्हाला कळलं की हा सेल गेला, बंद केला म्हणून. आणि आज 2 दिवस कळते की बातमी येते तुमच्या माध्यमातून म्हणा, इतर व्हॉट्सअपच्या माध्यमातून असं कळतं की येणार आहे. तर आज सहजासहज येताना बघितलं तर उद्या चालून बघितलं, वाटेत येताना आमच्या घराच्या दिशेनेच तो असल्यामुळे आम्ही थांबलो, बघितलं प्रत्यक्षात काय माणसं विकत घेत जात आहेत. मग आपण पण त्या संधीचा फायदा आहे, कारण उद्या करायच्या म्हणजे आज करूया, असं उद्या आज करून टाकलं. मागच्या वेळेसारखं बुधवारी घेणार होतं आणि गुरुवारी राहिलं, तसं व्हायला नको म्हणून आज घेतलं. म्हणजे लवकरात लवकर खरेदी करावी अशीच प्रत्येकाची इच्छा आहे, कारण प्रत्येकाला चांगली वस्तू आणि कमी दरात मिळत असेल तर ती हवीच असते. आणि त्यामुळे आम्ही देखील या वस्तू आहे काहीतरी खरेदी करणार आहोत. पण अशा पद्धतीचं हे जे कणकवलीकरांचा आग्रह असतो, हा सेल आल्यामुळे खरोखरच एक आनंदाचं आणि चांगलं वातावरण या सेलमध्ये आपल्याला एकंदरीत दिसलं आहे. बरेच महिला देखील आहेत येथे. काय सांगाल, तुम्ही आज खरेदी करण्यासाठी आला? काय सांगाल, खरेदी करण्यासाठी आला? काय काय चांगले वाटले, साड्या हे घेतले, ब्लँकेट वगैरे घेतले, चांगले आहेत सगळ्या वस्तू वगैरे. बरं वाटलं आल्यावर सेल वगैरे. कुठून आला तुम्ही? आम्ही इथून कणकवली कॉलेज खरेदी केली. कोणकोणत्या वस्तू आहेत तिथे? भरपूर सगळ्या व्हरायटी आहेत, टावेला बेडशीट, साड्या वगैरे आहेत, व्हरायटी चांगली आहे. मात्र किमतीच्या तुलनेत चांगल्या आहेत. हो, किंमत चांगलीच आहे. हो, रेट कमी आहे तसा, व्यवस्थित आहे. निश्चितच हे होते ग्राहक ज्यांनी सांगितलं की व्हरायटी चांगली आहेत आणि किंमतही खूप बरी आहे, म्हणजे आपल्याला परवडण्याजोगी आहे. त्यामुळे ह्या सेलमुळे कणकवलीकरांना एक खूप चांगलं असं म्हणजे खरेदी करण्यासाठी योग्य असं हे दालन आहे. आणि निश्चित आज जो उद्या सुरू होणार होता सेल, आणि आज जे ग्राहक येतात त्यांना खरेदी करताना मागे जाऊ नये यासाठी जे आऊजा आहेत त्यांनी सांगितलं की यावं, त्यांनी काही खरेदी करता घ्यावं आणि आम्हाला देखील सहकार्य करावं. उद्या हा सेल सुरू होणार आहे, सकाळी 11 वाजता याचं ओपनिंग होणार आहे. त्यावेळी प्रथम येणाऱ्या ग्राहकांना, जे उद्याच्या दिवशी येणारे ग्राहक आहेत त्यांना चहा नाश्ता देखील मोफत देण्यात येणार आहे. त्यामुळे श्याम आहुजा यांनी खूप चांगली सोय कणकवलीकरांसाठी केली, एवढंच येते म्हणावं लागेल. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल.